नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं क्वीन्स क्रोशे या माझ्या खास यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत फ्लॅट सर्कल म्हणजेच सपाट वर्तुळ बनवायला. तर वेगवेगळ्या डॉली, कोस्टर, पॉट होल्डर्स, टोप्या, सजावटीचे प्रोजेक्ट्स, कुशन कवर्स आणि इतर बऱ्याच फुल प्रोजेक्ट्समध्ये या फ्लॅट सर्कलचा उपयोग होतो. तर चला उशीर न करता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सुरुवात आपल्याला मॅजिक रिंगने करायची आहे. मॅजिक रिंगचा फुल व्हिडिओ डिटेलमध्ये आपल्या चॅनलवर अपलोड आहे, तो तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. या मॅजिक रिंगमध्ये आपल्याला 12 डबल क्रोशे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवे ते टाके तुम्ही यात टाकू शकता, पण संख्या ही 12च हवी. तर सुरुवात 3 चेनने करायची आहे आणि या 3 चेन हा एक डबल क्रोशे म्हणून मोजायचा आहे. यानंतर आपल्याला 11 डबल क्रोशे करायचे आहेत. पूर्ण करूया, मग दाखवते. तर इथे आपले 12 डबल क्रोशे करून झालेले आहेत. आता हे धाग्याचे टोक ओढून घेऊया आणि ही आपली रिंग इथे बंद होईल. आता सुरुवातीच्या 3 चेनमधल्या सर्वात वरच्या चेनमध्ये स्लिप स्टिच करून हा आपला पहिला फेरा पूर्ण करूया. तर इथे आपला पहिला राऊंड पूर्ण झालेला आहे. आता यापुढे आपल्याला राऊंड हा वाढवत जायचा आहे. आपले टाके हे 12 आहेत, त्यामुळे आपल्याला सर्कल हा 12च्या पटीतच वाढवायचा आहे. 3 चेन करूया. प्रत्येक राऊंडची सुरुवात ही 3 चेननेच करायची आहे. तर दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला 24 टाके करायचे आहेत. तर प्रत्येक साखळीत आपल्याला 2 डबल क्रोशे करून घ्यायचे आहेत. इथे 3 साखळी म्हणजेच एक डबल क्रोशे झालेला आहे. तर याच साखळीत या 3 चेनच्या शेजारी एक डबल क्रोशे करून घेऊया, म्हणजे इथे 2 डबल क्रोशे तयार होतील. आता त्याच्या पुढच्या साखळीत पुन्हा 2 डबल क्रोशे करूया. प्रत्येक साखळीत 2 डबल क्रोशे करून घेऊया. पूर्ण करते, मग दाखवते. तर इथे आपण शेवटच्या साखळीपर्यंत आलेलो आहोत. आता या शेवटच्या साखळीत 2 डबल क्रोशे करून घेऊया. टाके हे नेहमी मोजूनच टाकायचे आहेत. दुसऱ्या राऊंडमध्ये 24 टाके असल्याची खात्री करूनच पहिल्या 3 चेनच्या सर्वात वरच्या चेनमध्ये स्लिप स्टिच करून आपला हा राऊंड पूर्ण करून घेऊया. आता तिसरा राऊंड थोडासा बदलणार आहे. तिसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला 12च्या पटीत म्हणजेच इथे 36 टाके हवे आहेत. सुरुवात करूया 3 चेनने. हा एक. त्याच्या पुढच्या साखळीत आपल्याला टाके वाढवायचे आहेत. तर इथे आपण 2 डबल क्रोशे करून घेऊया. आता त्याच्या पुढच्या साखळीत पुन्हा एक डबल क्रोशे करायचा आहे. त्याच्या पुढच्या साखळीत पुन्हा 2 डबल क्रोशे करायचे आहेत. तर हाच पॅटर्न पुन्हा फॉलो करायचा आहे. इथे 2, त्याच्या पुढच्या साखळीत 1, पुन्हा 2, पुन्हा 1. पॅटर्न पूर्ण करते, मग दाखवते. शेवटच्या साखळीपर्यंत आलेलो आहोत. आता शेवटच्या साखळीत इथे 2 डबल क्रोशे घेणार. तिसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला 36 टाके हवे आहेत, तर हे मोजून खात्री करून घ्यायची आहे. आणि पहिल्या 3 चेनच्या सर्वात वरच्या चेनमध्ये स्लिप स्टिच करून हा राऊंड पूर्ण करून घ्यायचा आहे. तर 12च्या पटीत आहे. 12, 24, 36. आता यानंतर आपल्याला 48 टाके चौथ्या राऊंडला करायचे आहेत. तर चौथ्या राऊंडची सुरुवात करूया. 3 चेन करून घेऊया. सेम साखळीमध्ये आपल्याला अजून एक डबल क्रोशे करून घ्यायचा आहे. इथे आता पुढच्या साखळीत आपल्याला एक डबल क्रोशे करायचा आहे. त्याच्या पुढच्या साखळीत पण एक डबल क्रोशे करायचा आहे. आता त्याच्या पुढच्या साखळीत परत आपल्याला वाढवायचा आहे. तर पुढच्या साखळीत आपल्याला 2 डबल क्रोशे करून घ्यायचे आहेत. आता पुन्हा पुढच्या 2 साखळीमध्ये एक एक डबल क्रोशे करून घ्यायचा आहे. आता त्याच्या पुढच्या चेनमध्ये आपल्याला पुन्हा 2 डबल क्रोशे करून घ्यायचे आहे. याच्या पुढच्या 2 चेनमध्ये एक एक डबल क्रोशे. त्याच्या पुढच्या साखळीमध्ये 2 डबल क्रोशे. मग पुढच्या 2 साखळ्यांमध्ये एक एक डबल क्रोशे. पुढच्या साखळीमध्ये पुन्हा 2 डबल क्रोशे. तर हाच पॅटर्न फॉलो करायचा आहे. आपला राऊंड पूर्ण करून घेऊया. राऊंड पूर्ण झाल्यावर दाखवते. आता शेवटच्या 2 चेन राहिलेल्या आहेत. यामध्ये एक एक डबल क्रोशे करून घेऊया आणि या 3 चेनच्या सर्वात वरच्या चेनमध्ये एक स्लिप स्टिच करून इथे आपला राऊंड पूर्ण करून घेऊया. आता पाहूया 5वा राऊंड.
सुरुवात करूया 3 चेनने. आता याच साखळीत अजून एक डबल क्रोशे करून घेऊया. आता त्याच्या पुढच्या चेनमध्ये एक डबल क्रोशे करूया. त्याच्या पुढच्या साखळीत पुन्हा एक डबल क्रोशे करूया. त्याच्या पुढच्या तिसऱ्या साखळीमध्ये पुन्हा एक डबल क्रोशे करूया. आणि आता चौथ्या साखळीत आपल्याला पुन्हा टाके वाढवायचे आहेत. तर या साखळीत आता आपण 2 डबल क्रोशे करून घेऊया. त्याच्या पुढच्या 3 चेनमध्ये एक एक डबल क्रोशे करायचा आहे आपल्याला. पुढच्या साखळीमध्ये पुन्हा 2 डबल क्रोशे करायचे आहे. आता त्याच्या पुढच्या 3 चेनमध्ये एक एक डबल क्रोशे करून घेऊया. तर हा पॅटर्न फॉलो करायचा आहे. पूर्ण करते मग दाखवते. तरी ते आपण शेवटच्या साखळीपर्यंत पोहोचलेलो आहोत. 5व्या राऊंडमध्ये आपल्याला 60 टाके मोजून घ्यायचे आहेत आणि पहिल्या 3 चेनच्या वरच्या चेनमध्ये स्लिप स्टिच करून हा राऊंड पण बंद करून घ्यायचा आहे. तर 6वा राऊंड 3 चेनने सुरुवात करायची आहे आणि त्याच साखळीत अजून एक डबल क्रोशे वाढवायचा आहे. त्याच्यानंतरच्या 4 साखळ्यांमध्ये एक एक डबल क्रोशे करायचा आहे आणि 5व्या साखळीत पुन्हा 2 डबल क्रोशे करायचे आहेत. 7वा राऊंड ही 3 चेनने सुरुवात करायचा आहे. त्याच साखळीमध्ये पुन्हा एक डबल क्रोशे वाढवायचा आहे. त्याच्या पुढच्या 5 चेनमध्ये एक एक डबल क्रोशे करायचा आहे आणि पुन्हा 6व्या चेनमध्ये आपल्याला 2 डबल क्रोशे करून घ्यायचे आहेत. तर हाच पॅटर्न वापरून आपण हवा तेवढा मोठा फ्लॅट सर्कल बनवू शकतो. तर पहा, इथे आपला फ्लॅट सर्कल अगदी परफेक्ट बनलेला आहे. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे फ्लॅट सर्कल बनवताना टाके हे नेहमी 12च घ्यायचे आहेत. जर त्यापेक्षा कमी घेतले तर आपला फ्लॅट सर्कल हा फ्लॅट नाही राहणार, त्याला वाटीसारखा खोलगट आकार येईल. आणि 12पेक्षा जास्तही नाही घ्यायचे, याने आपल्या सर्कलला झालरसारख्या चुन्या पडतील. त्यामुळे 12 टाके ही फ्लॅट सर्कल विणण्यासाठी योग्य आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. क्वीन्स क्रोशेला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.